आम्ही पॅटीस घेतलंय आणि पार्सल पण इकडे यांच्याजवळ नागोबा पण असतात विकूसाठी. तर हे बघे नारळ आम्ही घेत. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो आहे बघा आरवलीच्या. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो वेंगुर्ल्यात. पहिल्यांदाच वेंगुर्ल्यात जातो. तर आपले ट्रॅप द्यायचे असत, एक कस्टमर असा आणि अजून एका मित्राकडे, दोघां मित्रांजवळ जायचे असत. एक नवीनच मित्र झालो आजच, त्याच्याने माझी ओळख होते, त्या फोनवर ओळख. तिकडे पहिल्यांदाच जातो आहे त्याच्या गावी. तर चला मी असं सृष्टीने थोडेसे घेतल्यानं आणि थोडे मी पुढे ठेवलं आहे गाडी. तर आपण ही आपली रिऑर्डर म्हणजे त्यांनी आधी घेतलेल्याने आणि आता परत ऑर्डर केल्याने, तर त्यांना ती देऊक जात आहे. त्या निमित्तानं वेंगुर्ला पण फिरान येते. तर चला जाऊया. तू कधी गेला वेंगुर्ला? आहे ना, चल जाऊया मग. देवलीच्या ब्रिजवर बघा, या साईडला खाली तारकर्ली आणि वरती देवली वगैरे चिपी. पुढे डोंगराच्या वरती विमानतळ, चिपी विमानतळ. इकडे खाली आपलं मित्र मनोहरचं घर आहे तिकडे. आणि या साईडला तो गणेश म्हणून चव्हाण, त्याचं घर. हे सगळे केस त्यांचेच असत वाटतं गणेशाचे. तिथंही झाडं दिसतात ना थंय, त्याकडे मनोहरची घरं आहेत पुढे तिकडे. तर चला आता निघाया. भारी वाटतं ना फुलावर. काय तुका ऊन लागता? भूक लागली काय? तर जाऊया आधी नाश्ता काहीतरी करू काय पुढे जाऊन. चला मित्रांनो, या असा एअरपोर्ट आपला सिंधुदुर्ग एअरपोर्ट. या आता पूर्ण एअरपोर्ट आमचं असं वळसो करत जाऊचं समोर जातं जाऊ सगळं फिरा. खूप लांब एक मंदिर असा रस्त्यावरतीच असा आणि रोड आणि इकडून पुढे जाऊन आपल्या राईट मारूचा की आपण वेंगुर्ला साईडला, आणि या साईडला लेफ्ट गेला की कुडाळला. इकडे तलाव असा मस्त वाटतं. एकदा ना कमळा मस्त असतात. आता थोड्या दिवसांना कमळा येतात हे भारी वाटतात. मंदिर पण छान आहे एकदम. या साईडने आम्ही गेलो असं. आता पुढे चाललो. मध्ये आमका चांगला काय वाटतं तर तुमका दाखवतो. चला हे बघा कसला व्ह्यू. खाली समुद्र असा जबरदस्त वाटतं, एकदम जबरदस्त. खाली खतरनाक वाटतं ना. पहिल्यांदाच येलो ना आम्ही. आपल्याक थंय जाऊचा काय माहिती आता, खैसून फिरायला जाऊचा काय माहिती. चला तर आधी समोर जाऊया, आपला माणूस भेटतो. तर मित्रांनो आम्ही इथे एका नाक्यावर पोचलो. आता आम्ही बस डेपो शोधतो. या साईडने जाऊ तर सरळ जाऊ काय खायच्या साईडला जाऊ काय, राईट की लेफ्ट विचारतो ते कोणाला तरी आणि मग पुढे जाते. चला नाक्यावर इलो आता ह्या साईडला जाऊ काय, सरळ जाऊ काय की ह्या साईडला जाऊ काय, तर काय ना नाही. हां काका, एस टी डेपो काय? एस टी डेपो सरळ ना. तर सरळ जाऊचा, त्या काकाने आपल्याला सांगितल्याने सरळ जाऊ. चला तर मित्रांनो हे बघा, आम्ही वेंगुर्ला डेपोच्या पुढे येलो आणि या एक फेमस मंदिर आहे मानसीश्वर म्हणून. मानसीश्वर देवस्थान बघा बाजूक नदीने मस्त मंदिरचं आहे. तर कधीतरी परत येऊया आपण इकडे दर्शन घेऊसाठी. खास आपल्याला आता जाऊचा पुढे सरळ आसोलीक, तर तिकडे जाऊया. पण इला तर इकडे या मंदिरात नक्की यावा, भारी वाटतं तर एकदम. तर चला आता जाऊया पुढे आपल्या मित्राकडे आसोलीत. का आम्ही या आता ब्रिजवर येलो. मला वाटतं मोचेमांड ब्रिज वाटतं, एक्झॅक्ट माहीत नाही. पहिल्यांदाच येलो इकडे, पण भारी वाटतं बघा. या साईडला सगळी नारळाची झाडं होती, सगळा कांदळवन. या साईडला पण बेटासारख्या काहीतरी, दोन बाजून नदी गेली आहे आणि मध्ये बेट आहे. जर कोण व्हिडिओ बघत असेल ना तर नक्की सांगा या काय आहे. आता भारी वाटतं पण ना. चला आता जाऊया पुढे. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो आहे बघा आरवलीच्या वेतोबा मंदिरात. श्रीदेव वेतोबा देवस्थान आरवली. आणि आपल्याला अजून पुढे जाऊचा एक 7-8 किलोमीटर. तर चला जाऊया ना, मग दर्शना घेऊया. तर
मित्रांनो आम्ही एका बाजारपेठेत येलो. पहिली बाजारपेठ आसोली ना. आता बघूया आपल्या खय नक्की जाऊचं आता. ठीक आहे बघूया. आता इथे माऊली पंचायतन देवस्थान ते आता नाक्यावर असं आहे का आम्ही इकडे. आणि असं आम्ही बघतोय माझं लोकेशन खय जाऊचं असं का. चला इकडे आपल्याक एक मित्र भेटलेलो 2 जण. एका आपल्या दोघांका पण ट्रॅप देऊचे असत. तर बघूया खय असत ते त्यांना कॉल करते आधी. तर मित्रांनो आपला आता एक मित्र येलो अक्षय ना. अक्षय कोरगावकर. आणि यांचं दुकान हा कुठे आता अरुंदा मार्केट कृष्णा फिशिंग टॅकल ना. तर आपण त्याका ट्रॅप देऊ केलो. त्यांची ट्रॅपची ऑर्डर मोठी होती पण थोडेसे त्यांना आता मी ॲडजस्ट करतो आहे. तर तुझ्या दुकानात इले तर तिथे कोणी इले तर भेटतील ना. हां म्हणजे देऊ शकतास तुम्ही. तर कोणा इकडच्यांका जर घ्यायचे असतील अरुंदावाले वगैरे तर अक्षयजवळ जावा कृष्णा फिशिंग टॅकल. त्याच्याकडे तुमका नक्की ट्रॅप भेटेल. तुझा नंबर सांग ना. 83908771. ओके तर अक्षयला कॉल करा. अक्षय तिकडे तुमका अवेलेबल करून देत. कारण माझो आपले ट्रॅप अक्षयच्या दुकानात पण असतात. तर थँक्यू. वेलकम. आणि ये कधीतरी आमच्या इकडे. तर आम्ही आता इथे या नाक्यावर उभे असो. हे मारुती मंदिर आहे ना. माऊली मंदिर. ओके. आणि आपल्या जाऊचा समोरच्या रस्त्यान मित्राजवळ आपल्या येऊन पोचलो आपल्या एका मित्राच्या घरी. आजच त्यांची आमची ओळख. बापरे त्यांच्या घरी खतरनाक कुत्रे असत. बघ आता आतमध्ये जाऊ पण मला भीती वाटतं. जाऊया. हे बघा आपले एक नवीन मित्र आजच मित्र झालेत रुपेश आसवलकर. आणि आपण आता कुठच्या गावात असो. आसोली ना. शिरोडा आसोली. ओके. आणि यांका ट्रॅप पण हवा होतो. तो यांचा पण ट्रॅप दिला. आणि आपण त्या दुकानवाल्याचे पण ट्रॅप दिलं कृष्णा फिशिंग टॅकल. त्याचे ते आता इलेले इकडे त्यांचे पण दिलं. तर चला ह्यांच्या घरी हे बघा बरेचसे शिकारी असत. काय करायचे नाही ना. नक्की ही मेन भीती वाटतं. सृष्टी जाऊन आतमध्ये बसते हो तेवढं काय करणार ना. पुढे गेल्यावर भोका घेतल्या. जाऊ ना नक्की. आता जुली नाव जुली त्याचं. आणि या रुपेशच्या आई आहे. आई नमस्कार. सृष्टी बसला आधीच्या. तुका भोकले नाही. हे बघ जुलीन शांत. सृष्टीकडे जाता जुली. हे बघा यांच्या घरी बावडी असा भरली आहे फुल. बराच पाणी आहे बावडे. आणि हे कपी ना. कपीच म्हणतात ना. एका राट आमच्याकडे त्या 2 हँडल असतात ना. हां ते का राट म्हणतात. हां चल भारी वाटतं ना इकडे थंड. चला तर आता आम्ही यांच्या बागेत जातो. व्हाळाकडे ना. व्हाळ ह्याची झाडं बरीच आहेत तुमच्याकडे. काठी आहे चियाचे. अच्छा हो हे ओके. आणि हे का काय म्हणतात तो. हे का बांबूच म्हणतात. पण ते का काहीतरी ना जाडो बांबू. ओके हां ते ह्याच्यासाठी शोकेस हां शोभेसाठी. त्यांची बाग असं माड असत. बरीच झाडं असत. व्हाळ मोठा हा. हां कासव येतात पण व्हाळात. त्यांच्या घराजवळ फणसुल्याचं झाड बघ एवढा मोठा. निरफणस ना. ते आमच्याकडे ते का फणसुलं म्हणतात. हां त्याची कापाव मस्त होतात. आणि भाजी पण छान होता. नाही भजी नाही माका त्याची भाजी आवडता. मिरिया असत. आता काढता फणस बघूया. रुपेश फणसुलं काढता. फणसुलं शिडियन थंय गेलो थंयसून वरचं काढता. याची भाजी मस्त होता ना. भाजी कापा भजी
हो बघ. थांबा थांबा. एक बस ना काढू अजून एक. हे बघ लागलेलं हा. काय कळणार नाही माका त्याच्यात हे असं झालेलो. तर हे बघ हे नारळ आम्ही घेतलं. आपल्याला काय त्याच्यात कळणार नाही कसे तर साधारण होते ते मी काढलंय. ते 2 फणसुले रुपेशने दिल्यानं. आता रुपेशच्या फॅक्टरीत जातो आम्ही. बघूया आता हे नारळ घेऊन जातलो श्रेयसला देण्यासाठी. आपण रुपेशच्या काढलंय मग. फॅक्टरी दिलं. हे थंडा ना थंडाच आहे ना. कोल्ड्रिंक. कोल्ड्रिंक्स आहे बघ छोटी कोल्ड्रिंक्स. काय ब्रँडचं काय आहे. अरे उद्योग म्हणून. आरे उद्योग. आरे उद्योग म्हणून. आणि लावा वेगवेगळी आहेत प्रत्येक. ओके ओके. मँगो आता आंबाडिया. अच्छा जिरा जिरकूट. बरोबर. हां वेगवेगळ्या लेबलची नावा वेगळी होती. अच्छा. ऑरेंजला नारिंगी. हे पॅकिंगचं ना. हो नाही हे फिलर आहे. फिलर बरोबर. सोडा फिलिंग. ओके कार्बोनेटर. अच्छा एक सोडा फिलिंग आणि ही डोसिंग मशीन ही आम्ही बनवली आहे. हे अच्छा हा ते बॉक्सात बनवलेले दिसत. बनवली आहे ती ऍक्च्युली 27,500 रुपये त्याची प्राइस सांगितलेली ती मी बनवली. स्वतःच बनवलं. फक्त इलेक्ट्रिकचं. तुझं शिक्षण किती झाला. मी MA LLB फर्स्ट इयर केलंय. अच्छा भारी काय तर केलं. हे वॉशर आहे बॉटल वॉशर. ओके त्यात बॉटल अशी उलटी पकडली ना की वॉशर लागतं की तो खालून येतं. असे हे सगळं जुगाड केलेलं आहे बघा. हे पण मी बनवलंय सगळं. हे सगळं आता ते सध्या बंद आहे ना. हो आता बंद चालू 4 असल्या महिने झाले. हां चालू असल्या तुमका दाखवलं असते कसा काय होता आता वर्क करता. पण नेक्स्ट टाइम कधीतरी नक्की दाखवूया परत ही लावू काय. हे आहे हे ड्रायर. ड्रायर नाही हो. हे आपण आंबापोळी वगैरे करत होते. अच्छा ते पण सेल करतास तुम्ही. तेच पहिला स्टार्टिंग माझं तर होतं. ओके ओके. मग लोकांच्या डिमांड वरती ह्याच्यात कन्वर्ट झालंय. कारण मी कोकम सरबत माझा फेमस होता त्यावेळी. हां नाव काय होतं त्याचं. असं आरे उद्योगच म्हणून हे होतं माझं. ओके. पण त्यावेळी नाबार्डने पण माझी म्हणजे स्तुती करून मला एक नाबार्डचा पुरस्कार पण मिळाला. अरे वा होता चांगला. त्यावेळेचं. मस्त मस्त. कोकमसाठी. आणि मग हळूहळू मग दुकानवालेच म्हणाले रे हे काढ करून त्यात कन्वर्ट झालं याच्यात एका वेळेला आणि याच्यात बरोबर. जास्त काम करतो. चांगला छान. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालो. इकडे रुपेशजवळ थांबलेलो. इकडे जेवलं वगैरे आणि आता परत मालवणात जाऊन निघतो आम्ही. रुपेशने आपली मस्तपैकी एकदम सोय केल्या. चिकन बिकन. नाही ही सोय आम्ही नाही. ते व्हिडिओ तो सगळ्यांका माहिती नाही. ह्या सोयीवाले मी नाही. तर थँक्यू. नारळ दिल्यानं बाबू सुट्टी लढव जे काय असतील ते तेकाव कळणार नाही त्याच्यात काय नाही माकाव कळणार नाही. पण आम्ही घेतलं नारळ तो श्रेयस लढवतो. तर चल मग आणि ये कधी पण अडीत. ओके आम्ही पण निघतो. ओके चल चला निघूया. चल आता काय तर बांधतो जातात. चल हां. आणि इकडे फळं असत तर सृष्टीने काहीतरी पेरू घेतले ना आणि डाळिंब घेतले आणि सफरचंद म्हणता घेऊ होय नाही चालला. बघूया आता घेता काय. घेतलं काय सफरचंद. काय घेतला. सफरचंद नको ना. नको त्या तसं फेस पण राहून. तर आम्ही घेतलं डाळिंब आणि पेरू. तर चला काय तू दाखव. एवढा सगळा घेतलं. आता पुढे जाऊया. आता आम्ही असं इथे मानसेश्वराच्या इथे असो मित्रांनो थांबलो आम्ही एअरपोर्टच्या इकडे. समोर असा तो एअरपोर्ट असा पूर्ण आणि पाऊस इलो तेव्हा हेमराट पाऊस कोल्याचा लगेच. त्या झाडाखाली थांबलं असतं तर बघलं होतं ही शेड दिसली. मग येऊन थांबलो. पाऊस साधारण ना एक ढग गेलो ना की जातो. म्हटलं कोट घालू आळस म्हणून थांबलो. गेलो चला या व्हायचं आहे का. चला गेलो पाऊस निघतो आम्ही. बघा पूर्ण एअरपोर्ट असा आणि एअरपोर्टच्या इकडेच थांबलो. हेल्मेट घे.
तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही मालवणात आणि आता इथे वडापाव घेतो सागरी मार्ग इकडून या साईडला आमच्याकडे हडीक आणि इथे हे वडापाव वगैरे इथे मस्त मिळतात. वडापाव पॅटीस खरं म्हणजे मी पॅटीससाठी थांबलो आहे. तर इकडे सोडल्याने या हे बघा बनवतात. तर आपल्या वडापाव घ्यायचा आणि पॅटीसच घ्यायचे की वडापाव आणि पॅटीस. वडापाव याचे अवतार बघ काय झालं गाडीवर बसून चालत पाऊस लागलो आणि पाऊस चालू झालो. आम्ही पॅटीस घेतलंय आणि पार्सल पण सांगितलंय. आधी इथे आम्ही खाऊन घेतो आणि नंतर पार्सलवाले घेऊन जायचे. चला आणि खातोय मला गरम गरम आणि भुकावू लागली आता. इकडे यांच्याजवळ नागोबा पण असतात विकूसाठी. तर या साईडला इला आणि हवे असतील तर सागरी मार्गात हे बघा यांचा वडापावचा स्टॉल हा मांजरेकर ना त्यांच्या इथे नागोबा पण असत विकूसाठी. घेतलं आपला पार्सल घेतलं तिकडे. तर कोणाक हवे असतील तर नक्की या वडापावचा स्टॉल हा ते घ्यावा आपल्या सागरी मार्गात. चला जाऊया आपली पिशवी घे. तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही घरी. जाम धमाक झाला. मध्ये पाऊस गावलो त्यामुळे थांबलो. तर पहिल्यांदाच इतक्या लांब जाऊन इलंय तो गाडी घेऊन. मी जाऊन इलंय सृष्टी होता पण भरपूर धमाक झाला. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.